सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफटाईम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. हो, हे बघा अशीच आम्ही हे केली कंप्लेंट आणि तुमचा रस्त्याचा विषय पूर्ण झालेला आहे, तो पूर्ण नोंद होणार. पण ह्या माणसापासून नकाशापासून झालेला आहे. विठ्ठल भगवान दळवी, वेदिका विठ्ठल दळवी, हा, आणि आनंद दळवीने आता कुंपण पण केलेलं आहे, अतिक्रमण काढलेलं आहे आणि त्याने तर जाग्यावरच अडवलेलं आहे. बघूया आपण. तुम्ही पोलिसात त्याची कंप्लेंट द्या, कारण आमच्याकडचा जो विषय आहे, आम्ही जेवढं रस्त्याच्या बाबतीत जेवढं करायचं तेवढं पूर्ण केलेलं आहे आता. कारण तो विषय तुमचा असा होता की तो कसा करायचा हा विषय होता, तर त्यांनी सरांनी वसईच्या सरांनी नकाशा वगैरे करून बनवून घेऊन त्यांना बोलवून सगळं सांगितलेलं आहे. काय केलं आम्हालाच तुमची फाईल वाचताना ह्या तुमच्यात सुरुवातीला रस्ता ज्यावेळेस आदेश केला त्यावेळेस रस्ता मोकळा पण करून दिला होता. हो, तुम्ही जबाब पण दिलेला आहे, बरोबर आहे? कुंपण वगैरे काढलं होतं. परत त्यांनी अडवलं. त्यानंतर तुमच्या ह्या होता की रस्ता तो सार्वजनिक व्हावा, त्यावरती तुम्हाला सुद्धा ऑब्जेक्शन घेतलं प्रांत साहेबाकडे आणि स्थगिती दिली. ह्यांचं काय नाही, ह्याला उठलून घालवायचं. पण ती उठली परत स्थगिती. मग आम्ही नाही पुरावा, आम्हाला 32 सालापासूनचा पुरावा दाखवला. माझ्याजवळ आता पण आहे पुरावा, केव्हापासूनचे आम्ही हे ते झालं ना, आधी ते झालं, त्याच्यावरचा नकाशा तयार झाला. आता तो रस्ता नकाशा सार्वजनिक पण रस्ता आपण ग्रामपंचायतीला पाठवलेला आहे, तुमच्या सरपंचांना पाठवलेला आहे, गट विकास अधिकारी यांना पण पाठवलेला आहे. त्यानुसार त्यांचे आदेश होतील आणि त्या पद्धतीने ते नोंद घेतील. तुम्हाला असं रस्त्याच्या संदर्भात नोंद होणार नाही किंवा काय नाही असं नाही, तर त्यांच्या ह्याच्यात आपण ते पाठवलेलं आहे परत नाही. तुमच्याकडून कारवाई झालेल्या संदर्भात. आता तुम्ही मोजणी करत असताना सुद्धा पोलीस आले नाही, एक दिवस तिथं आले होते ना, त्या पद्धतीने सगळं सहकार्य आपल्या परीने सगळं करतोय तो आपण. रस्ता तर उगाच मारामारी होणार. सगळ्यांसाठी आहे. एकदाच मिटून एकदाच मिटून आम्हाला त्यावेळेस जे नकाशा घालले त्यावेळेस आले होते. हो, एकदाच मिटून. आता ते होणार पण करताना पण पोलिसांनीच काढलं होतं. सगळे होणार, ते व्यवस्थित होणार. आता ग्रामपंचायतकडनं जी पुढची तुम्ही काय करू? ग्रामपंचायतकडनं जी आता प्रोसिजर राहिली ना, त्यांचा आरोप तोच आहे की ते करत नाहीये. विश्वास तर तुम्ही जे त्यांना टाइम बॉन्ड दिलाय ना, ते किती दिवसामध्ये किती महिने, तसं त्यांना ते शब्द महत्वाचं आहे. त्याच त्याच्यासाठी परत परत ते सांगतात, ते त्याच गोष्टीला सांगतात. ह्यांचा विषय करताना ना, तो कसा करता येईल ह्याचं हे करून ते समजलं सगळं. कारण मला जेव्हा आम्ही इम्प्लिमेंट करताना आता ग्रामपंचायतीला जे करायचं की 23 विश्वास नंबरला नाही. 25 वर्ष आम्ही मेलो की जगलो. ते किती दिवसाचं एक टाइम बॉन्ड त्यांना एक टेंटेटिव्ह देण्याचं सांगा ग्रामपंचायतीचा. त्यांचे आमच्याकडे जेवढ्या प्रोसेस आहे यांचा नकाशा तयार करून घेणं या सगळ्या तोच मुद्दा राहिला. ग्रामपंचायत आणि तुमच्यावर विश्वास आहे. 2 महिने 3 महिने असं सरकार काहीतरी दरबारी त्यांना मला एक न्याय शब्द ते मिळाला, आम्ही नाही म्हणणार नाही, पण गावात न्याय मिळत नाही. आता काय करायचं? आता तुमचं त्या संदर्भाने मीटिंग पण झाली तहसीलदार आम्हाला टेबल काहीतरी मध्ये लेखी द्या ना जरा. की लेखी द्या तुम्हाला आम्हाला. हेच येईल, पत्रच येईल ते आणि यांना आपण उद्या ना, अभिषेक केलेलं. आता त्या माझी सैनिकचं काय करायचं की मग ते तिथे नाही नाही नाही, मी तुम्हाला ते पत्र देतो ना. ऍडमिट करायला जायचं बुधवारी गुरुवारी बोलवलं. हे तुम्हाला पत्र पण येतच पत्र मी पाठवतो. मी स्वतः पाठवले पत्र, मी पाठवले स्वतः. त्याची कॉपी देणं आणि ती कॉपी देतो आम्ही. आपण कसं त्यांना टपाली पाठवतो ना फिजिकल त्यांना एक द्या म्हणजे मी पोच करायला होतो तुम्हाला, आमच्या तलाट्यांमार्फत तुम्हाला पोच करायला होतो. पण आम्हाला धोका आहे या माणसापासून. ह्या माणसापासून सांगितलेला धोका आहे. नाही, हे तसं मग तुम्हाला नाही, त्याची तक्रार करावी लागेल. पोलिसांचा विषय यांच्याकडे आहे नाही, तो तिकडे. पोलीस स्टेशनला येईल. तक्रार आहे, केस नोंद आहे तिकडे गेल्या वर्षी, पण काय केलं नाही. नोंद आहे, माझ्याजवळ कागद पण आहे. नाही आहे, नवीन तक्रार करायची. हा, चालेल. चालताना चालायला देत नाही. आता मारायला लागतात. ती आता तरुण आहे, आम्ही म्हातारी. काहीतरी बनवलं नाही, आता तुमच्या रस्त्याचं लवकरात लवकर करून देतो आणि तसं झाल्यानंतर तुम्हाला परत एकदा कळवलं. फक्त तुम्ही जे म्हणताय ना, त्यांच्यापासून धोका आहे, तुमचे जे घराघरातले वाद आहेत, त्याच्याबद्दल पोलिसात एक तक्रार करावी लागेल. कारण तुम्ही जे म्हणताय तक्रार ती जुन्या कुठल्या तरी घटनेवरून तुम्ही केलेली असणार. गेल्या वर्षी केली ग्रामपंचायत. त्या घटनेवरून केलेली असणार. पकडून मला मारणार, आता तक्रार करावी लागेल. आणि आता
रस्त्यावर पण रस्त्याचा विषय तुमचा पूर्णपणे मिटलेला आहे. संदीपचे काय करता आता ते सांगा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.